नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। सर्व ठिकाणी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे। तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा आपण घाई गडबडीच्या वेळी काहीतरी वेगळं पण झटपट तयार होणारा पदार्थ बनवायचा विचार करतो। तर आजचा आपला पदार्थ अगदी तसाच आहे, तो म्हणजे रसमलाई मोदक। तर रसमलाई मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, अर्धा कप मिल्क पावडर, 1 टेबलस्पून सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 टेबलस्पून पिठी साखर, 1 टीस्पून तूप, 1 टेबलस्पून पिस्त्याचे काप घेतलेले आहेत। इथे रसमलाई एसेन्स घेतलेला आहे आणि येलो फूड कलर घेतलेला आहे। सर्वात अगोदर आपण हे पनीर कुस्करून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे हलक्या हाताने। सर्व पनीर इथे मी हाताने व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहे। आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। सर्व पनीर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे। आता आपल्याला हे एक 10 ते 15 सेकंदसाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात असे दाणेदारपणा उरला नाही पाहिजे। तर आता आपण हा फिरवून घेऊया। तर इथे मी पनीर मिक्सरला मस्तपैकी फिरवून घेतलेला आहे। हे बघा, एकदम मस्त सॉफ्ट असं हे तयार झालेलं आहे। आता पुढची कृती बघून घेऊया। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। त्यामध्ये 1 टीस्पून इतकं तूप आपण टाकून घेऊया। यावरतीच आपल्याला मिक्सरला फिरवून घेतलेलं पनीर ॲड करायचं आहे। तर सर्व पनीर मी ह्या कढईमध्ये काढून घेते। सर्व पनीर मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे। यामध्येच आपण मिल्क पावडर सुद्धा काढून घेऊया आणि पिठी साखर। आता अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे तिन्ही जिन्नस एकदम हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे पिठी साखर असल्याने थोड्या वेळाने याला पाणी सुटायला सुरुवात होते। तर आपण हे कंटिन्यू एकसारखंच स्लो गॅसवरती हलवून घेऊया। इथे आपण सर्व जिन्नस एकजीव करून घेतलेले आहेत। हे मिश्रण आता थोडंसं ओलसर जरी दिसत असेल तरी आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत। हे बघा, एकसारखं आपल्याला हे चमच्याने हलवत राहायचं आहे। आपलं मिश्रण हलवताना मला 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण यामध्ये रसमलाई एसेन्सचे 3 ते 4 थेंब टाकून घेऊया आणि यामध्येच 1 ते 2 थेंब आपण फूड कलरचे टाकून घेऊया, याने कलर खूप छान येतो। आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आणखीन 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे हलवून घेऊया। तर इथे आपलं मोदकांचं मिश्रण असं मस्तपैकी हे बघा असं जमा केल्यानंतर असा एक गोळा तयार होतोय। इथपर्यंतच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता गॅस बंद करून घेऊया आणि हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया। सर्व मिश्रण मी इथे एका प्लेटमध्ये पसरवून घेतलेलं आहे। हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड करायचं नाहीये। साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेलं आहे। आपलं मिश्रण हलकंसं कोमटसर झालेलं आहे। आता आपण हे हाताने मळून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हे मिश्रण मस्तपैकी मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याचे मोदक वळू ना तेव्हा त्याला अजिबात क्रॅक पडणार नाही। तर असंच आपण हे एकसारखं 3 ते 4 मिनिटं मळून घेऊया। मोदकाचं मिश्रण मी मस्तपैकी 3 ते 4 मिनिटं मळून घेतलेले आहे। यामध्ये पिस्त्याचे काप आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आपण टाकून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया। इथे आपलं मोदकाचं मिश्रण मळून तयार झालेलं आहे। आता आपण याचे मोदक वळायला घेऊया। मोदकासाठीचं मिश्रण इथे आपलं मळून तयार झालेलं आहे। तर इथे मी एक साचा घेतलेला आहे, तर याला मी थोडासा तुपाचा हात लावून घेते दोन्ही बाजूला या प्रकारे, आणि याला छान डिझाइन दिसावी त्यासाठी आपण एका बाजूला एक गुलाबाची पाकळी
आणि एका बाजूला पिस्त्याचा काप ठेवून घेऊया आणि यावरती थोडंसं मोदकाचं मिश्रण भरून घेऊया। साचा बंद करून घ्यायचा आहे, जोरात प्रेस करायचा। वरती जे एक्स्ट्राचं मिश्रण असतं ते काढून घ्यायचं आहे आणि खालून असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकाला कळ्या खूप छान येतात। एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते काढून घेऊया आणि हलक्या हाताने असं प्रेस करून घेऊया। हे बघा, या प्रकारे साचा उघडून घ्यायचा आहे आणि अलगद हाताने मोदक बाहेर काढून घ्यायचा आहे। हे बघा, किती मस्तपैकी इथे आपला मोदक तयार झालेला आहे। याच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले रसमलाई मोदक बनून तयार झालेले आहेत। आपल्या लाडक्या बाप्पासाठी आपण विविध प्रकारच्या मोदकांचा नैवेद्य दाखवतो। वेगवेगळ्या पद्धतीने मोदक करण्यासाठी हल्ली अधिक कळ असतो। यंदाचा गणेश उत्सव खास करण्यासाठी आणि मोदक आणखीन स्वादिष्ट करण्यासाठी आज आपण रसमलाई मोदक बनवले। हे मोदक दिसायला तर सुंदर दिसतातच, पण चवीला देखील अगदी चविष्ट लागतात। यंदाच्या गणेश उत्सवासाठी हे मोदक तुम्ही घरी नक्की ट्राय करा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।